चॅनल। तर आज मी तुमच्याशी माझा जो ड्रेसचा हॉल आहे, नवीन शॉपिंग केली आहे आणि खूप सारा डिस्काउंट आणि सेल चालू आहे, तो तुमच्याशी आज मी शेअर करणार आहे। आणि ही जी मी शॉपिंग केली आहे ती NN Now ॲपवरून शॉपिंग केलेली आहे। NN Now एक वेबसाईट आहे जिकडे तुम्हाला खूप सारे वेगवेगळ्या प्रकारच्या फॅशनचे कपडे मिळतील। आणि मी काही कुर्तीज आणि काही टॉप्स घेतलेले आहेत, तर ते सगळे मला खूप अफोर्डेबल किमतीत मिळाले आहेत, कारण की त्याच्यावरून मला कॅशबॅक मिळाला। ही सगळी जी मी शॉपिंग केली आहे तर ती कॅश करो थ्रू केलेली आहे। जसं की मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं होतं तुम्हाला की कॅश करो थ्रू आपण कसं जे आहे कॅशबॅक मिळवू शकतो। तर कॅश करो थ्रू तुम्हाला NN Now च्या वेबसाईटवरती जायचे आणि मग तुम्हाला शॉपिंग करायची। NN Now वर 80% डिस्काउंट चालू आहे, खूप सारा डिस्काउंट चालू आहे। पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पावसाळ्याच्या दिवसांमध्ये डिस्काउंट चालूच असतो। तर सो अशी ऑफर मिस करू नका, जरूर जाऊन शॉपिंग करा। तुम्हाला जे आवडतं त्या प्रकारचे कुर्ती किंवा टॉप्स वगैरे बऱ्याच साऱ्या प्रकारचे जे आहेत आणि ब्रँडचे आहेत ते कपडे तिकडे अवेलेबल आहेत, तर तुम्ही जरूर जाऊन चेक करा। आणि जर तुम्ही 800 रुपयाची शॉपिंग करत असाल तर 350 रुपये तुम्हाला कॅशबॅक मिळतो। म्हणजे त्याचप्रमाणे तुम्ही जर 1600ची जरी शॉपिंग केली तरी 700 रुपये अशा पद्धतीने, म्हणजे मॅक्झिमम तुम्हाला 43 to 45% कॅशबॅक जो आहे तो वापस मिळतो। आणि शिवाय 80% डिस्काउंट NN Now वरती चालू आहे। सो खूप सारे पैसे तुमचे त्याच्यावरती वाचू शकतात, तर जरूर जाऊन ट्राय करा। आणि कोणाला नाही आवडणार, बचत करायला सगळ्यांनाच आवडतं आणि आपल्या शॉपिंगवर थोडंफार डिस्काउंट मिळत असेल आणि शिवाय कॅशबॅक मिळत असेल तर सगळे खुश होतील। तर नक्की तुम्ही चेकआउट करा। बट तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, तिकडून तुम्हाला साइन अप लिंक पण मिळेल। तर त्या लिंक थ्रू तुम्हाला जायचं आहे, तरच तुम्हाला कॅशबॅक मिळेल, तरच तुम्हाला डिस्काउंट मिळेल। तर जी लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे ती जरूर चेक करा आणि तिकडूनच तुम्हाला या वेबसाईटवरती जायचं आहे। मी पुन्हा एकदा तुम्हाला थोडंसं डिटेलमध्ये सांगते की जर तुम्ही कॅश करो वरती जात असाल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरून, तर तुम्हाला 25 रुपये जो आहे कॅशबॅक लगेच मिळतो आणि तो तुम्हाला माय अर्निंगमध्ये दिसतो। तर लगेच तुमच्या अकाउंटमध्ये 25 रुपये जे आहेत जमा होतात आणि तिकडे तुम्हाला खूप सारे डिटेल्स, तुमचे जे पर्सनल डिटेल्स आहेत, नाव झालं, ॲड्रेस झालं आणि बँक डिटेल्स झालं, तर हे सगळं तिकडे विचारतात आणि ते तुम्हाला तिकडे फिल करायला लागतं। सो मी तुम्हाला अगोदर माझ्या कपड्यांचा जो हॉल आहे तो दाखवते आणि मग डिटेलमध्ये तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीने शॉपिंग करायची आहे आणि किती डिस्काउंट मला मिळाला आहे। तर सगळ्यात फर्स्ट जो टॉप आहे तो हा मी घातलेला आहे, तोच टॉप आहे। आणि याचं जे पिक्चर आहे ते मी इकडे साईडला फुल पिक्चर टाकते तर तुम्हाला ते दिसेल। आणि याला इकडे बटनची डिझाईन आहे। सो याला इकडे अशी बटनची डिझाईन आहे आणि एवढ्या स्लीव्ज आहेत आणि खूप प्रिटी असं फ्लावर्स आहेत याच्यावरती। आणि ह्याचा गळा जो आहे तो असा गोल आहे, इकडे इलास्टिक आहे। जे मटेरियल आहे ते पण खूप टिकाऊ आहे। सो नेक्स्ट जो टॉप आहे तो माझा सगळ्यात फेवरेट कलर आहे, पिंक कलर। आणि इतका प्रिटी टॉप मला मिळाला आहे, मला हवी तशी शॉपिंग मी केली आहे। तर इतका प्रिटी हा टॉप आहे आणि अशा स्लीव्ज आहेत त्याच्या जाळीच्या आणि बॅक साईडला पण अशा पद्धतीची जी आहे जाळी आहे। तर हा घातल्यानंतर खूप मस्त दिसतो, खूप छान दिसतो। आणि याचं जे मटेरियल आहे हे खूप स्मूथ मटेरियल आहे आणि याचं मी फुल तुम्हाला व्ह्यू दाखवते। सो आणि हा टॉप तुम्ही जीन्सवरती पण घालू शकता किंवा लेगिनवरती पण घालू शकता। सो याच्यावर जो कॅशबॅक मला मिळाला आहे तो मी इकडे टाकलेला आहे की जी प्राइस NN Now वरती होती आणि मग आफ्टर डिस्काउंट मला किती बसले, तर ते प्रत्येक टॉपचं मी खाली देत आहे, ते जरूर चेक करा। टॉप आहे व्हाईट कलरचा। व्हाईट आणि ब्लॅक कलरचे जे कपडे असतात ते पण मला खूप आवडतात आणि सेम असा एक व्हाईट कलरचा मला अगोदर टॉप होता, बट तो फक्त स्लीवलेस होता। त्यात फरक वेगळा काही नाही, फक्त तो स्लीवलेस होता। आणि याच्या स्लीव ज्या आहेत त्या अशा तुम्ही 3/4 पण करू शकता किंवा फोल्ड करून पण घालू शकता। तर दोन्ही टाईपनं तुम्ही हे वेअर करू शकता। तर हा पूर्ण कॉटनचा कपडा आहे आणि हा जो टॉप आहे याच्या समोरच्या साईडला हे बघा अशा पद्धतीने जे आहे लाइनिंगचं डिझाईन आहे आणि वरती थोडी जाळीदार अशी नक्षी आहे। आणि हा खूप प्रोफेशनल आणि खूप डिसेंट असा लुक देतो हा टॉप। आणि हा मी प्लाझोवरती, माझ्याकडे एक रेड कलरची प्लाझो आहे, तर त्या प्लाझोवरती आणि जीन्सवरती दोन्हीवरती ट्राय केला आणि खूप मस्त दिसतो हा टॉप।
सो हे 3 टॉप्स मी घेतले आणि आता मी तुम्हाला कुर्ती दाखवते माझ्या. तर ही कॉटन, प्युअर कॉटन मटेरियल आहे आणि ही कुर्ती अशा पद्धतीची आहे. साईडला रेड कलरचं जे आहे, इकडे मध्ये रेड कलरची बॉर्डर आहे आणि हा गोट टाईप बसवलेला आहे. तर त्यामुळे हे खूप सुंदर दिसतंय आणि मध्ये खूप छोटे छोटे असे फ्लॉवर आहेत. खूप प्रिटी दिसतंय ते. आणि हे मी स्लीवलेसच यूज करणार आहे. बट तुम्हाला जर हवी असेल तर या साईटवरती जे कपडे तुम्ही घ्याल त्याच्यासोबत तुम्हाला स्लीव्ज पण मिळतात. मग तुम्ही हवं तसं यूज करू शकता. तर इकडे आतमध्ये स्लीव्ज पण असतात. आणि हा मी थोडासा फुल दाखवते तुम्हाला. तर हे जे आहे कट, समोरचा कट बघा आहे, प्युअर कॉटन मटेरियल आहे. याची पण सगळी प्राइस मी इकडे दिलेली आहे, चेक करा. नेक्स्ट जो टॉप मी घेतलाय तो पिंक, थोडासा असा मस्टर्ड कलर आहे आणि हळदीचा कलर असतो तसा थोडासा ब्लॅक आणि डार्क पिंक म्हणजे राणी कलरमध्ये आहे. तर ह्याचं कॉम्बिनेशन पण खूप मला आवडलं आणि येल्लोवरती हे असं डिझाईन केलं त्यांनी. खूप मस्त दिसतं हे डिझाईन. आणि हे वॉशेबल आहे, असं नाही की तुम्ही वॉश केलं तर हे निघून जाईल असं नाही. हे खूप चांगल्या क्वालिटीचं मटेरियल आहे आणि हे कापड देखील खूप जाड आहे. आणि खालच्या साईडला हे असं पिंक आहे आणि वरती जे आहे फुल असं हे येल्लो आहे. याचे जे स्लीव्ज आहेत ते अशा 3/4 आहेत. आणि मी जी साईज मागवली ती एम साईज मागवली. काही काही कपड्यांची स्मॉल आहे, कारण की जे टॉप्स वगैरे घेतो त्याला थोडी कमी साईज लागते. तर ते स्मॉल साईजच्या आहेत आणि कुर्तीज वगैरे मी मीडियम साईजच्या घेतलेल्या आहेत. पाहिलं ना किती मस्त प्राइसमध्ये मला मिळाले आणि कॅशबॅक पण मिळाला त्याच्यामुळे मी अजून त्याच्यातून शॉपिंग करू शकते. आणि हे कॅशबॅक जो असतो तो तुम्ही बँकमध्ये पण ट्रान्सफर करू शकता. मी तुम्हाला याची मोबाईल जर्नी दाखवते की मोबाईलवरून कसं तुम्हाला हे ॲपवरती जायचं आहे किंवा काय काय कशी शॉपिंग करायची आहे, कशी सगळं सिलेक्ट करायचं आहे. तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समधल्या लिंकवरून कॅश करोवरती गेल्यानंतर सगळे डिटेल्स तुमचे भरायचे आहेत आणि मग कॅश करोमध्ये माय अर्निंगमध्ये तुम्हाला 25 रुपये आहेत ते लगेच ॲड होतात. आणि त्यानंतर तुम्हाला एने नाव म्हणून सर्च करायचं आहे. तिकडे तुम्हाला कॅश करो थ्रू एने नावच्या साईटवरती कनेक्ट केलं जाईल. तर एने नावचे जे ऑफर्स आहेत ते इकडे तुम्हाला दिसतील. नवीन नवीन जे ऑफर्स असतात ते ओपन होतात. आणि आता कॅश करून एने नाववरती जे आहे कनेक्ट केलेलं आहे. तर इकडे सगळे ऑफर्स तुम्हाला पेज ओपन झाल्यानंतर दिसतील. तर तुम्हाला ज्या ब्रँडचे कपडे हवे आहेत, ज्या पद्धतीचे कपडे हवे आहेत ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. आणि इकडे किड्ससाठी पण खूप छान छान कपडे अवेलेबल आहेत. तर साईजनुसार, तुमच्या कलर्सनुसार जे काही तुम्हाला आवडतं ते तुम्ही इकडे ॲड टू कार्ट करायचं आहे आणि त्यानंतर मग चेकआउट करायचं आहे. तर इकडे 80% जे आहे डिस्काउंट ऑलरेडी एनेनावरती चालू आहे आणि प्रत्येक साईजचे जे आहेत कपडे इकडे अवेलेबल आहेत. तर सगळे तुम्ही ॲड टू कार्ट केल्यानंतर, ॲड टू बॅग केल्यानंतर चेकआउट करायचं आहे आणि मग त्यानंतर आफ्टर सगळी शॉपिंग झाल्याच्या नंतर तुम्हाला जो आहे कॅशबॅक मिळतो. तर कॅश करोच्या बाय अर्निंगमध्ये तो येतो, दाखवतात तिकडे. तर हे सगळं शॉपिंग झाल्यानंतर इकडे बघा खाली ओव्हरव्ह्यू जो येतो, तो जो कॅशबॅक असतो तो माय अर्निंगमध्ये इकडे दिसेल तुम्हाला की कॅशबॅक अमाऊंट. ओके. आणि ही तुम्हाला 60 to 90 डेजच्या नंतर तुम्हाला मिळणार आहे हा कॅशबॅक. जेव्हा तुमची रिटर्न करण्याची जी डेट असते, कपडे रिटर्न करण्याची डेट जेव्हा संपते तेव्हा. आणि 250च्या वरती तुम्हाला जे आहे कॅशबॅक हवा असतो तरच तो तुम्ही बँक अकाउंटमध्ये ट्रान्सफर करू शकता. इकडे सगळे बँक डिटेल्स तुम्हाला टाकायचे आहेत. सो कॅश ऑन डिलेवरीवरतीच फक्त तुम्हाला कॅशबॅक मिळणार आहे. आणि जेव्हा तुमची डिलेवरी होते, जेव्हा तुम्हाला प्रोडक्ट्स मिळतात, तुम्ही पेमेंट करता, त्याच्यानंतर जेव्हा 30 ते 60 दिवस निघून जातात, म्हणजे प्रोडक्ट परत रिटर्न करण्याची तारीख जेव्हा निघून जाते त्याच्यानंतर तुम्हाला जे आहे कॅशबॅक मिळतो. कारण की ते पिरियड असतो ज्यावेळी तुम्ही प्रोडक्ट जर तुम्हाला आवडलं नाही वगैरे तर तुम्ही रिटर्न करता. तर जेव्हा ते प्रोडक्ट रिटर्न होणार नाही 2 महिन्यांनंतर, तर त्यानंतर तुम्हाला कॅशबॅक तुमच्या माय अर्निंगमध्ये दिसेल. माय अर्निंगमध्ये तुमचा जो कॅशबॅक आहे तो आलेला असतो आणि जसं जसं तुम्ही शॉपिंग करत जाताल तसं तसं तुमचा कॅशबॅक त्यामध्ये ॲड होत जातो. आणि मग त्यांची एक ठराविक रक्कम असते, तर ती रक्कम झाल्यानंतर तुम्ही ते पेमेंट डिरेक्टली बँक अकाउंटमध्ये ट्रान्सफर करू शकता.
आणि एक की तुम्ही जेव्हा प्लेस ऑर्डर म्हणून करता तर जे तुमचा कॅशबॅक आहे तो विदिन 15 मिनिटाच्या नंतर तुम्हाला तिकडे दिसेल वेबसाईटवरती. तर थोडंसं वेट करायला लागेल. एक 15 मिनटं गेल्यानंतर तुम्हाला तिकडे जी तुमची प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला जो कॅशबॅक आहे तो तिकडे दिसेल. बट तो कॅशबॅक तुम्हाला रिटर्नची डेट संपल्यानंतरच मिळणार आहे, म्हणजे 60 दिवसांनंतर. आणि अजून एक यांचा जो आहे व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, तर व्हॉट्सअपचा जो नंबर असेल किंवा लिंक असेल, जे व्हॉट्सअपवर साईनअप करायची लिंक असेल ती पण खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर तिकडे जाऊन तुम्हाला जे आहे त्या ग्रुपला जॉईन करायचं आहे. आणि जॉईन केल्यानंतर नवीन नवीन फॅशनचे जेव्हा कपडे येतात आणि काही ऑफर्स चालू असतात, डिस्काउंट चालू असतात, तर ते सगळे तुम्हाला मेसेज थ्रू, व्हॉट्सअपच्या मेसेज थ्रू तुम्हाला मिळत जाईल आणि मग तुम्हाला अपडेट होता येईल. जर दरवेळीच तुम्ही वेबसाईटवरती जाऊ शकत नाही, तर व्हॉट्सअपवरती ते लोक मेसेज करतात, तुम्हाला अपडेट देत राहतात. तर व्हॉट्सअप ग्रुप पण जरूर जाऊन जॉईन करा, ट्राय करा. आणि खाली त्याची देखील लिंक दिलेली आहे, साईनअपची मी दोन्ही पण लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही दोन्ही पण जाऊन चेक करा. आणि व्हॉट्सअपवरती गेल्यावर जस्ट तिकडे हाय म्हणून मेसेज करा, म्हणजे त्यांना कलेक्ट होतं तुमचं नाव, तुमचा नंबर, आणि मग ते तुम्हाला अपडेट जे आहेत ते सेंड करत राहतात. आणि खूप सारे बेनिफिट्स आहेत. अजून एक बेनिफिट असा आहे की कॅश करोने जे आहे गिव्ह अवे अनाऊन्स केलेला आहे, आणि त्यामधून एक लकी विनर जो आहे सिलेक्ट केला जाईल आणि त्याला 500 रुपयाची कुर्ती त्यांना ज्या साईटवरून हवी आहे त्या साईटवरून मिळेल. इकडे खूप साऱ्या साईट्स अवेलेबल आहेत, अमेझॉन झालं, फ्लिपकार्ट झालं, बऱ्याच साऱ्या. तुम्हाला जे आवडेल त्या ठिकाणावरून तुम्ही जे आहे तुमची 500 रुपयाची कुर्ती घेऊ शकता. जरूर जाऊन लिंकवरती, खाली दिलेल्या लिंकवरती क्लिक करा, जाऊन वेबसाईट चेक करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा की तुम्हाला कसा वाटला माझा हॉल आणि सगळ्यात जास्त कोणता ड्रेस तुम्हाला आवडला हे जरूर कळवा. तर माझी इकडची व्हिडिओच्या खाली जर होत नसेल कमेंट, तर तुम्ही कम्युनिटी टॅबवरती जाऊन मला कमेंट करू शकता. सो आय होप तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आता भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.